तुम्ही ऐकत आहात लोकांचे काही भयानक किस्से. आता हे तुम्हीच ठरवायचं आहे की ही एक भुताटकी होती की केवळ एक त्यांचा भास. तो एक भास होता. सूरज, अभिजित आणि त्यांचे इतर 4 मित्र हे एका ट्रिपवर निघाले होते. ते ठाण्याहून अहमदनगरला त्यांच्या 2 प्रायव्हेट गाड्यांनी जाणार होते. तसं त्यांनी त्यांच्या सहलीचं सगळं प्लॅनिंग आधीच केलं होतं. तिथे पोहोचल्यावर नेमकं कुठे थांबायचं, किती दिवस थांबायचं, तिथे कुठे कुठे जायचं वगैरे सगळ्याच गोष्टी या आधीच प्लॅन होत्या. कामावरून सुटल्यावर ते रात्रीच ठाण्याहून निघणार होते. म्हणजे पहाटेपर्यंत ते अहमदनगरला पोहोचणार होते. त्यांनी आधीच ठरवलं होतं. सूरज त्याच्या गाडीने 2 मित्रांना पिक करणार होता आणि तिथे अभिजित त्याच्या ऑफिसजवळ राहणाऱ्या उरलेल्या 2 मित्रांना. ठरल्याप्रमाणे अभिजितने ऑफिसवरून येताना 2 मित्रांना पिक केलं आणि ते ठाण्यातल्याच एका छोट्याशा हॉटेलात जेवायला थांबले. ते तिथे सूरजच्या येण्याची वाट पाहत बसले होते. त्यांना तिथे येऊन बराच वेळ झाला होता. सूरज त्याचा फोनही उचलत नव्हता. त्याची गाडी आत्ता येईल म्हणून ते बसल्या बसल्याच हॉटेलच्या काचेतून बाहेर रस्त्यावर त्यांची नजर ठेवून होते. इतक्यात सूरज ज्या 2 मित्रांना घेऊन तिथे येणार होता ते 2 मित्र त्या हॉटेलात आले. काय रे, किती उशीर केलात आणि तुम्ही दोघेच? सूरज बाहेर गाडी पार्क करतोय वाटतं. तसे ते वैतागतच म्हणाले. सूरजचा तर विषयच सोडा, आयत्या वेळी टांग दिली त्याने. म्हणजे तो म्हणाला बॉसने थांबवून ठेवले त्याला, काहीतरी महत्त्वाचं काम निघालंय. अरे यार, ह्याचं नेहमीचंच काहीतरी असतं. पण तो आपल्यासोबत येणारच नाही का? येणार आहे असं बोललाय खरा. तुम्ही पुढे वा, मी पाठवून एकटा येतो म्हणाला. पण त्याचं काही खरं वाटत नाही. बहुतेक तो नाही यायचा. आपल्यालाच जावं लागेल वाटतंय. सगळ्यांचाच मूड ऑफ झाला होता. पण त्यांच्याकडे दुसरा कोणता पर्यायही नव्हता. 15 मिनिटं अजून त्या हॉटेलवर थांबल्यावर ते शेवटी अभिजितच्या गाडीत बसले आणि ते त्यांच्या प्रवासाला लागले. काहीच वेळात त्यांनी ठाणे आणि कल्याण सोडले. वाटेत त्यांच्या नेहमीच्याच गप्पा सुरू होत्या. अधूनमधून ते सूरजला फोन लावण्याचा प्रयत्न करत होते. पण त्याचा फोन आता नेटवर्क कव्हरेजच्या बाहेर दाखवत होता. तिथे सूरज त्याचं काम आटपून पटापट त्याच्या गाडीत बसला. हॉटेलात बसून जेवायला त्याच्याकडे आता जराही वेळ नव्हता. गाडी चालवतच काहीतरी खाऊ असं म्हणत त्याने एका टपरीवरून खायचं काहीतरी पार्सल घेतलं आणि तोही अभिजितच्या पाठून एकदाचा त्याच्या प्रवासाला निघाला. साधारण 2-2.5 तास झाले असतील. अभिजितची गाडी आता घाट रस्त्यावर येऊन पोहोचली होती. रात्रीच्या वेळी अशा घाट रस्त्याने प्रवास करायची मजा काही औरच असते. अभिजित आज तेच अनुभवत होता. बिना डिव्हायडरवाला निमुळता वर्णावर्णाचा तो रस्ता सुरू झाला होता. रात्रीची वेळ असल्याने इतर गाड्यांची तितकीशी तिथे रेलचेल दिसत नव्हती. त्यामुळे गाडी चालवायला अभिजितला थोडं सोपं जात होतं. पण तो घाट रस्ता होता हे विसरून चालणार नव्हतं. तो जितका मनाला मोहून टाकत होता तितकंच तिथून रात्रीच्या वेळी जाताना डोळ्यात तेल घालून गाडी चालवणे भाग होतं. घाट रस्त्याचा हा रोमांच अभिजितचे बाकीचे मित्र तोंडातून एकही शब्द न काढता अनुभवत होते. आत्तापर्यंत तरी सगळं काही व्यवस्थित चालू होतं. पण काहीच अंतरावर रस्त्याकडेला अभिजितला एक वयस्कर जोडपं दिसलं. एक म्हातारी बाई तिच्या पायांवर बसली होती. तिच्या बाजूलाच एक म्हातारा माणूस अभिजितच्या गाडीला हात करत होता. अरे, समोर बघा एकदा. अभिजित त्याच्या गाडीचा वेग कमी करत त्याच्या मित्रांना म्हणाला. अरे हे म्हातारी इथे रात्रीच्या वेळी या घाटात काय करतायत? अभिजित, बघ रे बाबा, ही भूतभीत असली म्हणजे. अभिजितचा एक मित्र अभिजितला म्हणाला. हो ना रे, बघ, गाडी वगैरे थांबवू नकोस हा. अरे त्यांची वय तर बघा. भूताखेतांचा विचार करून आपण आपल्यातली माणुसकी विसरायची का? बघू त्यांची काही मदत करता येते का ती. असं म्हणत अभिजितने त्याची गाडी त्या वयस्कर जोडप्याजवळ थांबवली. आजोबा, काही मदत हवी आहे का तुम्हाला? तसा तो वृद्ध माणूस त्याच्या गूढ आणि गंभीर आवाजात म्हणाला. आम्हाला या घाटातून बाहेर जायचं आहे. आम्ही इथे अडकलो आहोत. अहो आजोबा, तुम्ही बघताय ना, आमच्या गाडीत थोडीही जागा नाही.
त्या वृद्ध माणसाने त्याचं तोंड गाडीच्या काचेला लावून आत नजर टाकली. ठीक आहे, जावा तुम्ही. तो म्हातारा जरा निराश होतच म्हणाला. त्याची ही निराशा अभिजितने चांगलीच ओळखली होती. त्याने त्या वृद्ध माणसासमोरच सूरजला फोन लावण्यासाठी फोन हातात घेतला आणि पाहतो तर काय, अभिजितचा फोन बंद पडला होता. इतरांनीही त्यांचे फोन चेक केले तर सगळ्यांचेच फोन गूढ पद्धतीने स्विच ऑफ झाले होते. आता तर अभिजितही काहीच करू शकत नव्हता. त्याने त्या वृद्ध जोडप्याचा निरोप घेतला. ते तिथून काहीच अंतर पुढे गेले असतील तोच त्यांचे सर्वांचेच फोन एकसाथ एकाच वेळी सुरू झाले. हे खरंच गूढ होतं. त्यांच्यातलाच एक मित्र म्हणाला, तो वृद्ध माणूस एखाद्या आत्म्यासारखा आपला पाठलाग तर करत नाही ना? तसं त्यांनी गाडीच्या पाठच्या काचेतून बाहेर पाहिले तर तो वृद्ध माणूस पाठी वळून त्यांच्याकडेच रागात पाहत असल्यासारखा दिसत होता. ते त्या घाटावरून पुढे गेले. अजून 4-1 तासांनी पहाटेच त्यांची गाडी अहमदनगरला त्यांच्या ठरल्या ठिकाणी पोहोचली. साधारण अर्ध्या तासाने सूरजही त्याची गाडी घेऊन तिथे पोहोचला. पण तो काहीसा वेगळा वाटत होता. तो गाडीतून उतरला आणि स्वतःच्याच विचारात हरवला. अभिजितने त्याच्या हाताला स्पर्श करत म्हटलं, काय रे, असा शून्यात काय पाहतोयस? सूरजने तर याचं काहीच उत्तर दिलं नाही. पण अभिजितला जाणवलं की त्याचं अंग तापाने फणफणत होतं. त्यांनी त्याला रूमवर नेलं. सगळ्यांना तर या गोष्टीचं आश्चर्य वाटत होतं की सूरजने इतक्या तापात गाडी कशी चालवली होती. दुपारी सूरजला जाग आली तेव्हा सगळे त्याच्या तब्येतीची चौकशी करू लागले. तेव्हा सूरजने त्याच्यासोबत घडलेला तो किस्सा सांगितला. सूरजची गाडी जेव्हा घाट रस्त्यावर आली होती तेव्हा त्यालाही तिथे एक वृद्ध जोडपं त्याच्या गाडीला हात करताना दिसलं. माणुसकीच्या नात्याने सूरजने त्यांना लगेच गाडीत बसवलं. कुठे जायचं आहे हे विचारल्यावर ते एकच विचित्र गोष्ट वारंवार सांगू लागले, आम्हाला या घाटातून बाहेर जायचं आहे, आम्ही इथे अडकलो आहोत. तसं सूरजने त्यांना घाटातून बाहेर आणण्याचं कबूल केलं. काही वेळ ते सूरजच्या गाडीमध्ये तसेच बसून राहिले. ते एकही शब्द बोलत नव्हते, पण त्यांच्या तोंडून विचित्र घरघर असा आवाज येत होता. थोड्या वेळातच सूरजची गाडी घाटातून बाहेर आली म्हणून त्याने लगेचच गाडीत पाठी बसलेल्या त्या वृद्ध जोडप्याकडे पाहिले तर ते चालत्या गाडीतून कुठे गायब झाले होते. सूरज घाबरला. त्याने त्याची गाडी लगेचच रस्त्याकडेला लावली. तो गाडीतून बाहेर आला आणि पाठी रस्त्यावर पाहू लागला. पाहतो तर दूरवर ते वृद्ध जोडपं रस्त्याकडेला उभं त्याच्याकडेच पाहत होतं. जणू त्यांचा आत्मा त्या घाटातच अडकला असावा. त्यांना घाटातून बाहेर पडायचं होतं, पण काही केलं त्यांना ते जमत नसावं आणि यात सूरजही त्यांची काहीच मदत करू शकला नाही. 2 दिवस झाले तरी त्या सूरजचा ताप काही उतरत नव्हता. म्हणून त्या मित्रांनी त्यांची पिकनिक अर्ध्यावरच सोडून दिली. आजही त्या घटनेचा विचार केला तर एक गोष्ट मनात येते, सूरजने तिथे जे काही अनुभवलं ते नेमकं काय होतं? एक भुताटकी की त्याचा केवळ एक भास? तो एक भास होता. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बाकुल बुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बाकुल बुवा. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.